नमस्कार मित्रांनो, मी सुलेमान पठाण आणि आपण बघत आहात SGF न्यूज यूट्यूब चॅनल। मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा तरच तुमच्या लक्षात सर्व येणार आहे, कारण की स्किप केलेल्या व्हिडिओ मधली माहिती काही लक्षात येत नाही। आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला टाइमपास म्हणून वाटत असेल ना, तर आत्ताच बंद करा, तुमचा अनमोल वेळ इथे वाया घालवू नका। तर चला तर मित्रांनो सुरू करूया। एक मिनिट थांबा मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगायची। जर सुलेमान पठाण किंवा SGF न्यूज या नावाने जर कोणताही व्यक्ती जर शिरोही आणि सोजे शेळ्यांचं राजस्थानवरून तुमच्या जवळ जर बुकिंग करत असेल किंवा महाराष्ट्रातील एखाद्या व्यक्ती जर माझा रेफरन्स देऊन शेळ्यांची जर बुकिंग करत असेल, तर तुम्ही असल्या गोष्टीपासून लांब राहा, कारण की भरपूर लोकांची फसवणूक झालेली आहे। काही राजस्थानमधील काही लोकांनी सुलेमान पठाणचं नाव सांगून आम्ही सुलेमान पठाणचे भाऊ आहे किंवा आम्ही सुलेमान पठाणचे पार्टनर आहे, आमच्याकडे तुम्ही बुकिंग करा, मी तुम्हाला घरपोच माल आणून पोच करतो, पिकअपने माल तुम्हाला मी पोचवतो, असल्या गोष्टींची जरा वर्दळ चालू आहे। तर तुम्ही सावध राहा आणि पैसे पाठवण्यापूर्वी विचार करा। आणि तसल्या शेळ्या आल्यानंतर तुमच्या फार्मवर जर त्या काय आजारी पडल्या किंवा मेल्या, तर या शेळ्यांना, या जनावरांना सुलेमान पठाण आणि SGF न्यूज जबाबदार राहणार नाही, म्हणून सावध राहा। आणि अशा गोष्टी जर तुमच्या बरोबर जर घडलेली असेल किंवा असा कोण व्यक्ती असेल जो सुलेमान पठाणचा रेफरन्स देऊन किंवा व्हॉट्सअपवर डिस्क्रिप्शन मध्ये SGF न्यूज लिहून तुमचं मन जिंकण्याचं काम करून पैसे घेऊन तुम्हाला शेळ्या देतो, घरी पोहोचवतो, असलं जर कारस्थान करत असेल, तर त्वरित माझा समोर नंबर शो होतोय 86987049 या नंबरवर मला त्या व्यक्तीची पूर्ण डिटेल पाठवा। त्याच्यानंतर मग आपण बघूया त्या व्यक्तीचं काय करायचं ते। तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया। तर मित्रांनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात बनवलाय। मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं की शेळी पालन करताना लहान पिल्लं पाळायची का किंवा नर मादी पाळायची का, 3-4 महिन्याची पिल्लं पाळायची का, की गाभण शेळी पाळल्यानंतर काय होतं हे आपण बघितलेलं आहे। तर मित्रांनो, आजचा हा जो टॉपिक आहे, आजचा जो व्हिडिओ आहे, हा या संदर्भात आहे की ज्या वेलेल्या शेळ्या असतात बघा, ज्यांचं एक वेच झालेलं असतं, अशा शेळ्यांपासून जर आपण सुरुवात केली तर यामध्ये आपलं प्रॉफिट काय आणि लॉस काय हे आज आपल्याला बघायचंय। मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण या एक वेच झालेल्या किंवा 2 वेच झालेल्या शेळ्या खरेदी करतो, तर यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं, एक तर त्या शेळ्या गाभण नसतात, बरोबर। त्या शेळ्या ज्यावेळेस आपण खरेदी करतो, सपोज की आपण राजस्थानवरून बाबा शिरोही किंवा सोजे शेळी खरेदी केली, आता ती शेळी खरेदी केल्यानंतर आज ती शेळी एवढ्या लांबून येणार, एक माझं उदाहरण सांगतो तुम्हाला। ती शेळी बाबा आपल्या फार्मवरती आली, आज 1400-1500 किलोमीटरवरून आली, ती इथं आल्यानंतर तिला काही ट्रॅव्हलिंग ट्रेस वगैरे काढला जातो, त्याच्यानंतर मग ती समोरच्या माणसाला दिली जाते। मग आता ती जर गाभण शेळी असेल, जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की गाभण शेळीला सर्दीची गोळी जर द्यायची असेल तरी भीती वाटते, का तर ती शेळी त्या आईला चालेल, पण पिल्लाला जर नाही चालली आणि शेळीने जर पिल्लू जर टाकून दिलं तर हा प्रश्न उद्भवतो। त्याप्रमाणे ज्या शेळीचं एक वेच झालेलं आहे किंवा 2 वेच झालेलं आहे आणि ती शेळी गाभण नाही, अशी शेळी ज्यावेळेस आपण खरेदी करतो किंवा आपण ती शेळी डिमांड करतो एखाद्या व्यक्तीकडे की मला अशा पद्धतीच्या मला शेळ्या पाहिजेत, तर त्या शेळीला ज्यावेळेस आपण आपल्या फार्मवर घेऊन जातो आणि त्यावेळेस तिला आपण आपल्या फार्मवर गेल्यानंतर तिला जे काही ट्रॅव्हलिंग ट्रेस म्हणजे प्रवासाचा जो थकवा असतो, ताण असतो, आता तुम्हाला लवकर लक्षात येणार नाही की ही प्रवासाचा ताण म्हणजे काय आणि ट्रॅव्हलिंग ट्रेस म्हणजे काय, हे लवकर डोक्यात बसत नाही आपल्या। कारण की काही व्यक्तींना लसीकरणामध्ये बुस्टरचा डोस म्हणजे काय, तर काही व्यक्तींनी, मला आश्चर्य वाटतं की मेडिकलमध्ये जाऊन सांगतात की आम्हाला बुस्टरचा डोस द्या, म्हणजे इथपर्यंत आपल्याला माहिती नाहीये का। म्हणून मी नेहमी सांगतो की व्हिडिओ स्किप करायचा नाही, पूर्ण बघायचा, त्यावेळेस तुम्हाला सर्व नॉलेज येणार नाही। नाहीतर तुम्ही एकदा चक्र फसल्यानंतर मग तुम्हाला कळणार नाही की बाहेर कसं निघायचं। त्याप्रमाणे ज्यावेळेस आपण ह्या विदाउट गाभण 1 किंवा 2 वेच झालेल्या शेळ्या खरेदी करतो, तर त्या शेळ्यांना खरेदी केल्यानंतर बघा, त्या शेळ्यांना खरेदी केल्यानंतर ज्यावेळेस आपण आपल्या फार्मवर घेऊन जातो, त्यावेळेस त्यांना जो काही प्रवासाचा ताण येतो, त्या प्रवासाचा ताण म्हणजे शेळ्यांना, जसं की आज बघा तुमच्यावर नसून उदाहरण घ्या, तुम्ही मुंबईवरून डायरेक्ट बेंगलोरला जर तुम्ही हायवेनं प्रवास केला, बघा मुंबईवरून बेंगलोरला जर सलग हायवेनं प्रवास केला,
तर तुम्हाला सुद्धा कणकणी येणार किंवा ताप वगैरे येतं, अंग दुखतं तुमचं. पण जर तुमचं जे अंग दुखतंय, तुम्हाला सर्दी वगैरे काही झालेली आहे, ताप आलेला आहे, जर तुम्ही ते दुखणं जर अंगावर जर रेटवलं, बघा, जर ते दुखणं जर तुम्ही अंगावर जर काढलं किंवा अंगावर जर रेटवलं ते दुखणं, तुम्ही दवाखान्यात नाही गेला, कुठलीच ट्रीटमेंट घेतली नाही, गोळी घेतली नाही तुम्ही काय, तर तुम्हाला उद्या ऍडमिट करायची वेळ येते. बरोबर आहे. मग त्याप्रमाणेच हा असतो प्रवासाचा ताण. तो प्रवासाचा ताण त्या व्यक्तीने जर काढला तर तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येत नाही. आता काय व्यक्ती कशी आहेत बघा, मी सांगतो, माझ्यावरूनच मी उदाहरण देतो, कारण की ज्यावेळेस मी पण अशा नवीन असता, मी प्रत्येक उदाहरण माझ्यावरून तुम्हाला देत असतो. बघा, मी काय असं काही नाही किंवा ती पुस्तकात दिवसभर वाचतोय आणि संध्याकाळी तुमच्या समोर येऊन आपलं रट्टा मारतोय किंवा पोपटपंची करतोय. मी अनुभवलेल्या मी गोष्टी सांगतोय. माझा अनुभव मी सांगतो की ज्यावेळेस मी नवीन सुरुवात केली त्यावेळेस बघा, मी सुद्धा असंच बुकिंग वगैरे केलं त्या व्यक्तीकडे, आणि बुकिंग केल्यानंतर तो व्यक्ती गाडीतच होता. बघा, तो व्यक्ती गाडीतच होता, तोवरच मला फोन आला की हॅलो, आपका माल आहे, आप कल जाने आओ. हे असं झालेलं आहे माझ्याबरोबर. आणि मी पण कसं माहितीये का, बुकिंग केल्यानंतर आहे ना, प्रत्येकाला उत्सुकता असते, माझा माल कधी येतोय, माझा माल कधी येतोय, माझा माल. काय नाही तर प्रश्न पण मला असे केले की सर आम्हाला किती तारखेला मिळाला. म्हणजे मी एवढे माग लेक्चर दिलेत, अनुभव सांगितलेत की लक्ष्मीपूजनापासून तुम्हाला जो काही काळ असतो, टायमिंग असतो, हा शेळ्या खरेदीसाठी योग्य असतो. तरी काही लोक मला म्हणतात सर आम्हाला आता शेळ्या मिळतील का, सर आम्हाला आता शेळ्या तुम्ही देऊ शकता का, सर आम्हाला 4 दिवसात शेळ्या पाहिजेत. काही तर डायरेक्ट फार्मवरच येत आहे, तर डायरेक्ट म्हणतात आम्हाला आत्ताच शेळ्या पाहिजेत. म्हणजे आज एवढं जीव तोडून सांगून मग काही उपयोगच राहत नाही ना, असं आहे नाही का. म्हणजे शेवटी कसं आहे, अनुभव ज्यांना अनुभव घेतलाय ना, त्याचा जर तुम्ही अनुभव घेतला ना, तर तुम्हाला तुमचं तेवढं टायमिंग वाचून तुम्ही खड्ड्यात जाण्यापासून, लॉस मध्ये जाण्यापासून वाचता तुम्ही. ही गोष्ट आहे. त्याचप्रमाणे मग मला पण उत्सुकता होती, मी पण शेळ्या आणायला गेलो, आणि त्या व्यक्तीनं बघा अर्ध्या रस्त्यातच होता, तोवरच मला फोन केला. सकाळचा आम्ही आपल्या शेळ्या आणायला गेलो. शेळ्या आम्ही त्या आणल्यानंतर जो शेळ्यांना त्रास सुरू झाला, मला वाटतं मी जर आज त्यातलं थोडं फार माझे अनुभव येते मला गेलतं, आज त्यामध्ये टिकलो म्हणून आज तुमच्यासमोर मी बोलतोय. नाहीतर मी जर त्यावेळेस जर सोडून दिलं असतं की नको या शेळ्या मारतायत आणि असं होते तसं होतंय, अवघड गोष्ट होती. म्हणजे मित्रांनो, लोक का फसवणारे लोक भरपूर आहेत. बिझनेस म्हणलं का फसवणूक आली, आणि बिझनेस म्हणलं का त्रास आला, नफा तोटा आला म्हणून त्यातनं सोडायचं नसतं. ही झाली बिझनेसची पहिली पायरी. बिझनेस करतानाच आधी ना त्यामध्ये नफा कसा आहे, तोटा कसा आहे हे बघायचं. आणि त्या बिझनेसमध्ये मी 50%ला 50% इन्कम नाही, पण 50%ला जर 25% तरी मला प्रॉफिट हवं. माझा बिझनेस मी कसा मोठा वाढवावा, कसं त्याची ग्रोथ करावी, कसं मी लोकांपर्यंत पोहोचवावं, ह्याचं नॉलेज आधी ठेवायचं. त्याच्यानंतर मग बिझनेसमध्ये पडायचं. मग कुठलाही बिझनेस असू देतो. त्याचप्रमाणे बघा, मला अनुभव आला म्हणून मी काय सांगतो की प्रवासाचा ताण काढणे हे महत्वाचं असतं. मला त्या व्यक्तीनं देताना ह्या असल्या गोष्टी केल्या नव्हत्या, म्हणून माझ्या पण शेळ्या सुरुवातीला दगवलेल्या. म्हणून प्रवासाचा ताण मी तर नेहमी देताना माझ्या लोकांना काही त्रास होऊ नये या पद्धतीनेच मी करत असतो. मी स्वतः त्या सांभाळच्या नंतर ट्रॅव्हलिंग ट्रेस वगैरे काढून मग त्या मी देत असतो. कारण की माझ्यावर जे दिवस आलेत ना, हे तुमच्या दिवस येऊ नयेत यासाठी, आणि माझं नाव तिथे निघावं, चांगलं नाव. कारण की आज तुमचा पण आशीर्वाद कुठे ना कुठे असतो, म्हणून आज तुमच्या समोर मी बोलत असतो. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे या जर तुम्ही अशा पद्धतीने जर शेळ्या घेतल्या ना, तर हे कसं असतं की तिथून इथं शेळ्या येतात आणि इथून तुमच्याकडे शेळ्या जातात. ज्यावेळेस तुमच्याकडे शेळ्या जातात ना, त्यावेळेस पण तुम्हाला त्यांचा प्रवासाचा ताण काढायचा असतो. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की तुम्ही शेळ्या घेणाऱ्यापेक्षा आहे ना, शेळ्या देणारा त्यात हुशार असावा. त्याला प्रत्येक गोष्टीची माहिती असावी. केस बघून शेळीचं ओळखावं त्यानं की प्रॉब्लेम काय झालाय, कुठला शरीरामध्ये विटॅमिन, कुठलं मिनरल कमी पडलंय, एवढा हुशार व्यक्ती असावा. त्याच्याकडूनच कधीही शेळ्या खरेदी कराव्या. नाहीतर त्यालाच काय माहित नाही, तुम्ही गेल्या शेळ्या घेऊन त्याला फोन केला, माझ्या शेळीला असा प्रॉब्लेम आलाय, तर तो म्हणणार मलाच काय माहित नाही, डॉक्टर गाठा तुम्ही, मी तुम्हाला शेळ्या घेतनं जिवंत दिल्यात ना, तुमचं तुम्ही बघायचं काय करायचं काय नाही ते. अशा व्यक्तींना तुम्ही ओळखा. ते तसलेच व्यक्ती ना 10-20 रुपये 50 रुपये सुद्धा कमी करतात. 50 रुपये सुद्धा कमी करतात आणि तुमच्या गळ्यामध्ये शेळ्या देतात. पण नंतर तुम्हाला ते सोसायचं असतं, तुम्हाला ते भोगायचं असतं. म्हणून आधीच खड्ड्यात पडण्याआधी तो खड्डा किती खोल आहे ना ते बघा, आणि नंतर उडी मारा.
म्हणून घेणाऱ्यापेक्षा शेळ्या देणारा तो व्यक्ती हुशार असावा. अशा व्यक्तीकडून नेहमी शेळ्या खरेदी करा तुम्ही. तुमच्या आजूबाजूला असं कोण व्यक्ती असेल तुमच्या ओळखीचा असेल तर मित्रांनो, ज्यावेळेस या शेळ्या तुम्ही तुमच्या फार्मवर घेऊन जाता, फार्मवर घेऊन गेल्याच्या नंतर त्याला जी तुम्ही ट्रीटमेंट करता त्यामुळे शेळ्या त्या ऑटोमॅटिक कव्हर होतात. दुसरी गोष्ट म्हणजे या शेळ्यांना डिलिव्हरीचं नॉलेज असतं. बघा, या शेळ्यांना डिलिव्हरीचं नॉलेज असतं. म्हणजे कसं की या शेळ्यांचा आधी 1 किंवा 2 वेळ झालेला असतं. असं नाही की ती पाट आहे आणि त्या पाटीला तुम्ही बोकड क्रॉस केलाय तुमच्या फार्मवर जाऊन, किंवा बोकड वगैरे क्रॉस करून तिला काही नॉलेज नाही ना तुम्हाला काही नॉलेज नाही, आणि मग ती ज्यावेळेस ती डिलिव्हरी होते त्यावेळेस तुम्हाला पण काय कळत नाही की पुढची प्रोसेस काय करायची डिलिव्हरीची. म्हणून माझ्या मते आणि माझ्या अनुभवाने सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या अनुभवाने आणि बाकीच्या काही अशा लोकांच्या अनुभवाने 1 किंवा 2 वेत झालेली शेळी घेणे हे कधीही चांगले. म्हणणारे म्हणतात ते खाट्या शेळ्या आहेत त्या म्हाताऱ्या शेळ्या आहेत. नाही, जर शिरोही या राजस्थानी परराज्यातील जर शेळ्यांचा जर विचार करायचा बघितलं तर या शेळ्यांना 12 ते 14 महिन्याच्या नंतरच त्यांना बोकड क्रॉस केला जातो. आपल्यासारखं नाही 4था महिना लागला का शेळी हिटवर आली का लगेच बोकड क्रॉस केला, असल्या गोष्टी करत नाहीत. त्याच्यामुळे असल्या अफवांपासून आहे ना कधी पण लांब राहायचं नाही. हे अफवा कोण पसरवतं तुम्हाला पण माहिती आहे. एखाद्या प्रोडक्टच्या विरोधात जर एक दुसरी कंपनी असेल ना तर ती कंपनी त्या प्रोडक्टला काही करून बदनाम करते. मग असे लोकच हे नावं ठेवतात की ते शिरुई सोजेतला एकच पिल्ल होतं किंवा ते एकदाच होतं, नाहीतर तिला ते पिल्लच होत नाहीत, ते वाजच राहतात, असे काही लोक नावं उठवतात. आपल्या स्वतःवर आपण विश्वास ठेवायचा असतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही या विदाऊट गाभण 2 वेळ झालेल्या किंवा 1 वेळ झालेल्या शेळ्या तुमच्या फार्मवर घेऊन जाता आणि त्या तुमच्या फार्मवर त्या हिटवर येतात, त्यावेळेस जो तुम्ही बोकड क्रॉस करताना त्याची तारीख तुमच्यावर रेकॉर्डला राहते. आणि ती तारीख ज्यावेळेस तुमच्या रेकॉर्डला राहते त्यावेळेस तुम्हाला कळतं की आपली शेळी कधी गाभण राहिलेली, कुठल्या बोकडापासून गाभण राहिलेली, गाभण काळामध्ये मी तिला कोणता खुराक दिला, मी तिला कोणतं लसीकरण केलं, याचा सर्व डाटा तुमच्याजवळ राहतो आणि तुमच्या शेळीला तुम्ही चांगल्या प्रकारे संगोपन करता. पण ज्यावेळेस तुम्ही ह्या पिल्ल घेता किंवा गाभण शेळ्या घेतात त्यावेळेस तुम्हाला काही एक माहिती नसतं की त्या जनावराचं कशा प्रकारे समोरच्या व्यक्तीनं संगोपन केलेलं आहे. मी कधीही माझ्यावरून उदाहरण देतो. काही लोक बोलतात बघा की आमच्या जवळ शेळ्या लसीकरण केलेल्या मिळतात किंवा XYZ काही ट्रीटमेंट सांगतात किंवा कोणताही चारा सांगतात. आज शेळ्यांमध्ये एवढं मार्केटिंग चालू आहे ना की त्याचं लिमिटच नाही. ग्रुपवर तर फक्त बघण्यासारखीच गोष्ट असते. काहीचे व्हिडिओ पण तुम्ही बघता. आज तुम्ही माझा पण व्हिडिओ बघाल, माझं लेक्चर ऐकाल, माझा व्हिडिओ बंद झाला की तुम्ही 3ऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ बघाल, त्या व्यक्तीचा व्हिडिओ बघितला का 4थ्या व्यक्तीचा व्हिडिओ बघाल. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघत जाणार आहे ना त्यावेळेस तुमची ना मानसिकता बदलत जाते. तुम्ही त्यामध्ये गुरपटता आणि तुम्ही स्वतःच्या हाताने सर्व खेळ करून घेता. म्हणून नेहमी गुरु एकच माना. ज्याप्रमाणे आपण बोलतो ना माझा फॅमिली डॉक्टर, त्याप्रमाणे ना एकच गुरु, युट्यूबवरचा सुद्धा एकच गुरु तुम्ही माना कुठला तरी. तोच गुरु तुम्हाला पुढे चालून तो नेणार आहे. नाहीतर काही आहेत की आम्हाला वर्षाला 20 लाख रुपये मिळतात, आम्हाला वर्षाला 10 लाख रुपये मिळतात, असल्या गोष्टी चालू असतात. मग आज तुम्हाला वर्षाला 1 लाख रुपये मिळतात किंवा वर्षाला 10 लाख रुपये मिळतात, काही वर्षाला 20 लाख रुपये मिळतात, असले सुद्धा व्हिडिओ युट्यूबवर बघायला मिळतील. मग वर्षाला तुम्हाला 20 लाख रुपये मिळतात, हे कसे मिळतात आता हे त्यांना माहित आहे. पण ज्या वेळेस तुम्ही स्वतःहून पडताना त्यामध्ये वर्षाला 20 लाख रुपये मिळतात का 50 लाख रुपये मिळतात हे तुमचं तुम्हाला कळतं. म्हणून गुरु चांगला निवडा, शेळ्या देणारा व्यक्ती चांगला निवडा की त्या व्यक्तीला स्वतःला नॉलेज आहे. आधी तो व्यक्ती प्रत्येक त्या केसांपासून तो शेळीला ओळखतोय. शेळीची शरीर रचना बघून, नुसतं फोनवरून माझ्या शेळीचे पाय अशा प्रकारे धनुष्य आकारासारखे बेंड झालेले आहेत किंवा माझी शेळी वाकून लघवी करत आहे, मागचे पाय समोर जुळवून ती लघवी करत आहे, तर त्या व्यक्तीने त्वरित सांगितलं पाहिजे की त्या शेळीला फॉस्फरसची शरीरामध्ये कमी आहे, तिला अमुक तुम्ही टॉनिक द्या, तुमची शेळी क्लिअर होईल. एवढं त्या व्यक्तीला नॉलेज पाहिजे जो व्यक्ती तुम्हाला शेळ्या देणार आहे. नाहीतर आशाकडून तुम्ही जनावर घेऊ नका. आज भरपूर ग्रुपवर आपण बघतोय की
तुम्हाला म्हणजे 100-100 रुपयाने सुद्धा दर कमी करून देणारे लोक आहेत. आणि मित्रांनो, अशा लोकांपासून तुम्ही खरंच सावधान राहा, कारण की या लोकांनी आपल्या महाराष्ट्रातील शेळी पालकांना भरपूर गाड्या लावलेला आहे. कारण की पैसे घेतात, ते तुम्हाला सर्व आधार कार्ड वगैरे सर्व पाठवतील, तुमच्या पैसे ट्रान्सफर करून घेतील आणि नंतर मग तुम्हाला बरोबर कामाला लावतात ते लोक. कारण की असले प्रॉब्लेम झाले. फक्त काय होतंय, लोक हे बोलत नाहीत. ज्यावेळेस लोक बोलतील ना, त्यावेळेस नवीन येणारा जो शेळी पालक आहे ना, तो सावध होणार आहे. पण लोक यामध्ये का बोलत नाहीत मला पण हे समजत नाही. फक्त माझ्याबरोबर बोलणार, सर माझ्यासोबत असं झालं, माझ्यासोबत तसं झालं, पण प्लीज माझं तेवढं नाव कुठं सांगू नका. म्हणजे आज जर तुम्ही बोलला ना, तर तुम्ही बोलला तर आज कुठेतरी समोरचा व्यक्ती आपला मित्र फसण्यापासून तो वाचणार आहे, असं आहे. म्हणून आज तुम्ही हा व्हिडिओ बघाल किंवा एखाद्याला शेअर करा, त्याचा जो काही टाइम या प्रकारे जाणार आहे तो जाणार नाही. म्हणून नेहमी मी बाकीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी सांगितलं की पिल्ला पाळल्यानंतर काय प्रॉब्लेम होते, गाभण शेळ्या घेतल्यानंतर काय प्रॉब्लेम होते, पाटी घेतल्यानंतर काय प्रॉब्लेम होत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये माझा तर पूर्णपणे होकार असेल की तो जर तुम्ही 1 किंवा 2 वेळेस झालेल्या जर शेळ्या घेतल्या तर त्या तुमच्यासाठी अति उत्तम ठरणार आहेत. त्यांना इम्युनिटी पॉवर म्हणजे रोग प्रतिकारक क्षमता ही सुद्धा जास्त असते. जसं की पिल्ल खरेदी जर केली तर रोग प्रतिकारक क्षमता कमी असते. गोट्यात आली, नवीन वातावरणामध्ये आधी का मरतो, खाण्याचं प्रमाण यांचं प्रमाण होतं. पण हे कुणाचं होतं, ज्यांनी तुम्हाला अशाच काही नंबरच्या शेळ्या तुमच्या गळ्यात घातल्यात ना, त्यांना हा तर जास्त प्रॉब्लेम येतोच येतो. म्हणून मित्रांनो, आपण पुढचा विषय बघूया की आणखीन कशा प्रकारे ब्रीडिंगचा नर कसा असावा, काय असावा, हे आणखीन नवीन नवीन विषयावर तुम्हाला माहिती द्यायचीच आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया. आणि आपलं युट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायचं विसरू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेअर केल्यामुळे कोणाचं तरी नुकसान होण्यापासून नक्कीच 100% वाचणार आहे. आणि तुम्हाला कोणताही शेळी पालनामध्ये प्रॉब्लेम होऊ द्या, मी तुमच्या पाठीमागं आहे. तुमच्या पाठीमागं नसून तुमच्या मी सोबत उभा आहे. माझा समोर नंबर शो होतो 8698178995. याच्यावर मला कधीही तुम्ही मेसेज करा. फक्त मेसेजचा रिप्लाय लगेच येईल, याची वाट तुम्ही बघू नका. मी फक्त रिप्लाय, तुमचा मेसेज बघितल्यानंतर माझा रिप्लाय 100% तुम्हाला येणार. कोणताही प्रॉब्लेम असू द्या, बिंदासपणे एक मित्र म्हणून तुम्ही मला विचारू शकता. तर मित्रांनो, चला व्हिडिओ नको जास्त वाढवायला, व्हिडिओ मी इथेच संपवतो. धन्यवाद. तर मित्रांनो, माझं नाव आशिष दत्तात्रय हुलगे, राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी शेतीतच माझा एक छोटासा फार्म आहे, त्याचं नाव राजवीर गोट फार्म असं ठेवलं आहे मी. आणि त्यामध्ये मी 1-2 वर्षापूर्वी मी शेळी पालन सुरू केलं. सुरुवातीला गावठी म्हणजे आपली जी उस्मानाबादी शेळी आहे त्याच्या छोट्या छोट्या पाटी घेऊन मी व्यवसायाला सुरुवात केली. त्यानंतर मग यूट्यूबवर, गुगलवर शेळी पालनाबद्दल बरीच माहितीसाठी मी सर्च केलं. त्याच्यामध्ये मला सुलेमान सरांचा नंबर मिळाला. त्यांच्या फेसबुकला मी त्यांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्यांनी फ्रेंड रिक्वेस्ट म्हणजे ॲक्सेप्ट केली. त्यानंतर मी त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, SGF ग्रुपमध्ये मी सामील झालो. त्यानंतर त्यांची SGF न्यूजवर शेळी पालनाविषयीचे जे प्रशिक्षणाविषयीचे जे 7 पार्ट का 8 पार्ट त्यांनी बनवले आहेत ते मी पाहिले. त्यानंतर मला इतका कॉन्फिडन्स आला शेळी पालनाबद्दल की मी संपूर्णतः वेगळी जातीच्या शेळ्या घेऊन शेळी पालन करण्याचं ठरवले. त्यानंतर मग मी सरांशी बोललो. सरांचा एक व्हिडिओ आहे, सिरोही शेळी आणि उस्मानाबादी शेळी यामधील फरक. तर त्यामध्ये आपल्या इकडे गावाकडे एक गैरसमज आहे सिरोही शेळीविषयी की सिरोही शेळी एकच पिल्लू देते. पण सरांनी माझ्या त्या गैरसमज मला दूर केला की सिरोही शेळी 1 पिल्लू देत नसून सिरोही शेळी 2 किंवा 3 पिल्ले देऊ शकते. तर पहिली गोष्ट, मग मी सरांकडून आता गेल्या वर्षी मी जानेवारी महिन्यात 10 सिरोही गाभण शेळ्या खरेदी केल्या. त्या आता माझ्याकडे आल्यानंतर वेल्या आहेत. त्यांनी मला प्रत्येकी 2-2 पिल्लं दिलेली आहेत. त्याच्यामुळे सिरोही शेळीविषयीचा हा जो मोठा गैरसमज आहे की एकच पिल्लू सिरोही शेळी देते, हा सर्वात मोठा गैरसमज दूर झाला आणि माझी शेळी पालनाला यशस्वीरित्या सुरुवात झाली. या 10 शेळ्या पाहता तुम्ही सुलेमान सरांकडून आणलेल्या, त्या वेल्यानंतर माझ्याकडे त्यांची पिल्ले बी आहेत तुम्हाला पाहण्यासाठी. हे पहा, ही सिरोही जातीची सर्व पिल्ले ही सुलेमान सरांनी कडून आणलेल्या शेळ्यांची पिल्ले आहेत.
ते माझ्या इथे आल्यानंतर दिली आहेत. तर सुलेमान सरांविषयी काय सांगणार. सुलेमान सर हे शेळीच्या बाबतीत काय म्हणाल, एखादा व्हेटरनरी वेल क्वालिफाईड व्हेटरनरी डॉक्टरांना सुद्धा एवढं शेळीविषयी ज्ञान नसेल, शेळीच्या आजाराबद्दल त्यांना एवढं ज्ञान नसेल, एवढं ज्ञान हे सुलेमान सरांना आहे. त्यांना कधी कसलाही कुठलाही प्रश्न विचारा शेळीबद्दल, ते असं म्हणणार नाहीत की मी बघतो, मी सांगतो, मी विचारतो कोणाला आणि मग मी उत्तर देतो पाहून. त्यांना सर्व ज्ञान त्याचे पहिल्यापासून, म्हणजे त्यांचा तेवढा अनुभव आहे आणि त्यांनी तेवढं पाठीमागे मला वाटतं त्यांना तेवढ्या अडचणी आल्या असतील म्हणून त्यांनी त्याच्यावर तेवढा अभ्यास केला आणि शेळीविषयी संपूर्ण ज्ञान त्यांनी आत्मसात केले. तर सुलेमान सरांचे तो जे SGF व्हॉट्सअपवर ग्रुप आहे किंवा त्यांना पर्सनलमध्ये जरी मेसेज केला तरी ते त्या प्रत्येक प्रश्नाचं निरसन केल्याशिवाय ते राहत नाहीत. आणि त्यांना आनंद वाटतो की एक प्रकारचं त्यांचं ज्ञानात भर पडते की प्रत्येकजण काही ना काही वेगवेगळा प्रश्न विचारतो, माझ्या शेळीला असं होतं, माझ्या शेळीला तसं होतं. पण प्रत्येक काही आजार असू दे, काही शेळीच्या जुलाब लागण्यापासून, शेळीची पोटफुगी असू द्या, शेळीचे काय म्हणते शेळी खाली बसणे, शेळी रवंथ न करणे, शेळी न खाणे, लघवी न करणे, काही पण कुठलाही आजार असू द्या, याचं उत्तर सुलेमान सरांकडे तयार असते. फक्त आपण थोडा वाट पाहावं लागते, ते त्यांच्या वेळेनुसार त्याचं उत्तर देतात, पण ते उत्तर दिल्याशिवाय ते राहत नाहीत. त्यामुळे आपण सुलेमान सर हे शिरोई शेळीची जी त्यांच्याकडे विक्री होती, या सुद्धा क्वालिटीची शेळ्या विकत होत्या. हे पहा पाठीमागे दिसतात तुम्हाला, एकदम क्वालिटी वास शेळ्या आहेत. मी जानेवारीमध्ये खरेदी केलेल्या शेळ्यात, त्या वेल्यात आणि आता पुन्हा त्या लागवडीच्या ह्याच्यात आलेल्या आहेत. त्यातल्या 2-3 शेळ्या पुन्हा लागवडी झाल्या आहेत माझ्याकडे. हा ब्रिडिंगचा बोकड आहे, त्यांच्याकडूनच खरेदी केलेला आहे मी. त्यामुळे शेळ्या सुद्धा सर एकदम उत्तम प्रतीच्या विकतात. अशा नाही की उगाच कसल्या तरी शेळ्या आणल्या तर आपल्याला विकायच्या म्हणून विकल्यात. त्यामुळे काही जरी असलं तरी सुलेमान सर इज द बेस्ट. मी तर म्हणेल सुलेमान सर म्हणजे शेळी पालनमधील गॉडफादर म्हणजे सुलेमान सर आहेत. त्यांच्यापाशी शेळीचे संपूर्णतः ज्ञान आहे. हॅट्स ऑफ सुलेमान सर, थँक्यू.